शेतकऱ्यांचा वापर फक्त राजकारणासाठी होत आहे. राजू शेट्टी यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द येथे ऊस परिषद घेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधत जनजागृती केलेली आहे. राज्य सरकारला ऊस उत्पादकांच्या मागण्या मान्यच कराव्या लागतील. गेल्या वर्षी उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी मागणी केली की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या. या वर्षी पुन्हा अतिवृष्टी झाली, पण विरोधी पक्षात उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आता उद्धव ठाकरे यांनी मागणी केली की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या, तर त्यांनी फक्त 13,500 रुपये किमान तुम्ही विरोधी पक्षात असताना मागत आहात ते सत्तेत आल्यावर तरी द्या. याचा अर्थ शेतकऱ्यांचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा, असे यावेळी राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली, त्यावेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते. देवेंद्र फडणवीसांनी मागणी केली शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या आणि उद्धव ठाकरेंनी दिले 13,500 रुपये. यावर्षी पुन्हा अतिवृष्टी झाली, यावेळी जरा उलटं झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षामध्ये उद्धव ठाकरेंनी मागणी केली की हेक्टरी 50,000 रुपये द्या आणि देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं दिलं 13,500 रुपये. म्हणजे किमान तुम्ही विरोधी पक्षात असताना जे मागताय ते तरी सत्तेत आल्यानंतर द्या. याचा अर्थ शेतकऱ्यांचा वापर फक्त राजकारणासाठीच करायचा आणि जसं लोनचं चवीसाठी वापरलं जातं तसा वापर करायचा आणि शेतकऱ्याला फेकून द्यायचं. ही वृत्ती सगळ्याच प्रस्थापित राजकीय पक्षांची आहे आणि या विरोधात आमची ही लढाई आहे. मी सगळा महाराष्ट्र पालता घातलेला आहे. वस्तुस्थिती अशी आहे की ऊस सोडता कुठलंही पीक महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहिलेलं नाही. पाहिजे तर तुम्ही सॅटेलाइटवरनं सर्वे करा, त्याचे छायाचित्र घ्या आणि सगळ्यांनाच देऊन टाका, कारण राहिलंच काय शिल्लक आता. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी अहमदनगर.